श्री स्वामी समर्थ, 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 जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। पाडवा अगदी उद्यावर आलेला आहे, उद्या सकाळीच पाडवा आहे आणि मी तुमच्यासाठी आत्ता एक छानसा उपाय घेऊन आले आहे। उद्याच करा, ज्यांना उद्या शक्य नाही, अडचण आहे, त्यांनी रामनवमीपर्यंत कधीही करा। शुक्रवार, मंगळवार किंवा रामनवमीपर्यंतचा प्रत्येक दिवस आत्ता चैत्र नवरात्रीचा चांगला आहे। पाडव्याला केला तर लवकर फायदा होईल एवढंच मी तुम्हाला सांगू शकते। त्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, एखादं बॉक्स लागणार आहे। मला वाटतं प्लॅस्टिकचं शक्यतो घेऊ नका, काचेचं किंवा पुष्ट्याचं कागदी घ्या। आता त्यासाठी मी कसं आणलं आहे हे बघा, मी हे बॉक्स आणलं आहे, मी स्वतः हा उपाय करणार आहे पाडव्या दिवशी। हे असं बॉक्स आहे हे संपूर्ण। आता यामध्ये मी जे माझ्याकडे ज्या गोष्टी आहेत, म्हणजे ज्या देवाच्या आहेत, त्या सगळ्या माझ्या पोटल्या वगैरे मी ह्यात ठेवणार आहे आणि त्याचबरोबर हा उपाय पण मी तुम्हाला सांगणार आहे ते पण मी ह्यात ठेवणार आहे। हा असा आहे बघा बॉक्स, खूपच सुंदर बॉक्स आहे, मला अतिशय आवडला आणि हा मी आत्ताच मगाशी गेलो होते तेव्हा डीमार्टमधून आणलेला आहे। तुम्हालाही असा मिळाला तर घ्या, नाहीतर आपल्या घरात जो कुठला काचेचा बॉक्स, बरणी, पुष्ट्याचा बॉक्स असेल त्याला असा सोनेरी कागद सगळीकडून लावा, कारण असा तो एक सुशोभित दिसला पाहिजे आपल्याला। एवढंच आहे की आपल्याला तो सुशोभित दिसला पाहिजे, म्हणून सोनेरी जे गिफ्ट पेपर येतात ते लावा। आता मला अनायसे मगाशी मी सामान आणायला गेले होते, मला दिसला म्हणून मी आणला, तुम्ही असाच आणला पाहिजे असं काही नाही। घरात जरी तुमच्याकडे एखादा असेल तरीही तुम्ही वापरू शकता। आता तुम्हाला काय करायचं आहे पाडव्या दिवशी ते मी तुम्हाला सांगते। पाडव्या दिवशी आता गुढीमध्ये काय ठेवायचं हा एक उपाय मी सकाळी तुम्हाला सांगितला आहे। अजून एक सांगते की तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत, जसं त्या कागदामध्ये तुम्ही ठेवल्या आहेत ह्याच्या पोटलीमध्ये सकाळी जे मी सांगितले, त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या तुम्हाला वेगवेगळ्या चिठ्ठ्यांवर लिहायच्या आहेत। त्या चिठ्ठ्यांवर त्या कागद लिहून तुम्हाला या बॉक्समध्ये ते कागद टाकायचे आहेत। या बॉक्समध्ये ते कागद टाकायच्या आधी खाली अक्षता, नेहमीप्रमाणे 5 वेलची 5 वेलदोडे थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत आणि तुमच्या ज्या किती इच्छा असतील, 5 6 7 8 2 3 1 अतिशय महत्त्वाची असेल तर 1 अशा कितीही इच्छा लिहून तुम्हाला या बॉक्समध्ये ठेवायच्या आहेत। आणि हे बॉक्स तुम्हाला गुढीच्या इथे खाली दिवसभर, म्हणजे गुढी जिथं तुम्ही उभारणार आहात ती जागा संपूर्ण पवित्र असते, खाली आपण गव्हाची रास घालतो आणि त्याच्यावर गुढी उभारतो, त्याच्या शेजारी हे बॉक्स ठेवायचं आहे। गुढीच्या पूजनाबरोबर त्याचेही पूजन करायचे आहे आणि घरातली लोकं जर तुम्हाला ह्या गोष्टी करायला अडवत असतील तर तुम्ही देवापाशी जरी हा बॉक्स ठेवला तरीही चालेल, कारण गुढी पाडवाच इतका शुभ आहे की त्याला वेगळं काही करायची गरज नाही आहे। असा हा जादूचा बॉक्स, मॅजिक बॉक्स तुमच्या इच्छा अगदी पटापटा पूर्ण करेल। दिवस उद्याचा शुभ आहे त्यामुळं हा घालवू नका। तुम्हाला अडचण जरी असेल तरी मुलांकडनं करून घ्या, मुलीकडून करून घ्या, मात्र करून घ्या आणि अशा या सुंदर असा बॉक्स तयार करा। लाल कागद लावा, पिवळा लावा, सोनेरी लावा, थोडासा सुशोभित करा। जेवढं सुशोभित आणि अट्रॅक्टिव्ह, लाल कापडानं जरी केलात तरी चालेल, जेवढं सुशोभित तेवढं देवीला आवडतं। बेला शांत बस, तेवढं देवीला आवडतं। म्हणून तुम्हाला काय करायचं आहे सांगते की या बॉक्समध्ये अक्षता देवीला आवडतात म्हणून 5 वेलदोडे 5 वेलची पूड आणि अक्षता आणि थोडासा काहीतरी सुगंधी, म्हणजे साधारण छोटीशी अत्तराची बॉटल गुलाबाची असं काहीतरी ठेवायचं आहे आणि तुमच्या इच्छा हे सगळं ठेवायचं आहे। असेल तुमच्याकडे तर पिवळ्या कवड्या, गोमती चक्र, हे जे दिवाळीतली आपली पोटली आहे ती पण तुम्ही याच बॉक्समध्ये कडेला ठेवू शकता आणि ती पोटली ठेवून तुम्ही याच्यात तुमच्या इच्छाही लिहू शकता। जशी जशी इच्छा त्यातली पूर्ण होईल तशी जशी चिठ्ठी त्यातून काढून टाकायची आहे आणि ती म्हणजे टाकून द्यायची आहे, चांगल्या जागी टाका, अर्थातच कचऱ्यात टाकू नका, कारण ती आपली मनातील इच्छा आहे। पाण्यात वाहून द्या किंवा मातीत तुळशीच्या कुंडीत अशी खोचून टाका। हा जो बॉक्स आहे तो तुम्हाला पौर्णिमा आली की उजेडात पौर्णिमेच्या रात्रभर ठेवायचा आहे, लक्षात घ्या। पाडव्याला जसा तुम्ही ठेवाल तसा पौर्णिमेला पुन्हा एकदा हा बॉक्स बाहेर काढायचा आणि पौर्णिमेच्या रात्रीच्या चंद्राखाली हा बॉक्स उघडा करून ठेवा किंवा तसाच ठेवा, त्याची एनर्जी जास्त वाढून तो जास्त चार्ज होतो। हा उपाय अतिशय चांगला आहे, तुम्ही फक्त करून बघा, मी सांगते म्हणून करून बघा, मात्र विश्वास असेल तर करा, विश्वास नसेल तर माझी कोणतीही जबरदस्ती नाही की तुम्ही हे केलं पाहिजे किंवा तुमच्या घरातले ह्याला मान्यता देत नसतील तर करू नका।
काहीही हरकत नाही, असे अनेक उपाय आहेत जे तुम्ही अगदी सहज करू शकता. असे काही अवघड उपाय वाटत असतील तर ते करू नका. अर्थातच घरच्यांना सांभाळणं आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्यामुळं उपाय साधा आहे, पण हे दिसून येणाऱ्या गोष्टी आहेत. त्यामुळं घरचे जर काही म्हणत असतील, त्यांचा विश्वास नसेल, तर त्यांना पटवून देण्याचा प्रयत्न करा. आणि नसेल तर तुमच्या तुम्ही गपचूप बेडरूममध्ये जरी हा उपाय केला तरीही चालेल, असं काही नाही आहे. मनात देवाचं नाव घ्या, बेडमध्ये बॉक्स ठेवून द्या. अशा अनेक आयडिया लढवायच्या जेव्हा आपल्याला घरातले करून देत नाहीत. मला एक कमेंट आला होता परवा की ताई तुमचा असा असा रात्रीचा उपाय केला, मला घरातली लोकं थोडी बोलली. मलाही वाईट वाटतं की अरे आपल्या बायका आपल्या घराच्या प्रगतीसाठी काहीतरी करू पाहतात, त्यांना अडवू नका. त्या काही कुणाचं वाईट करत नाही आहेत, तर आपल्याच घरात चार पैसे यावेत, प्रगती यावी, आपल्या मुलांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून हे सात्विक उपाय आहेत. मी स्वतः स्वामी समर्थ सेवेकरी आहे. मी तुम्हाला कधीही असं काही सांगणार नाही ज्यातून कुणाचं नुकसान होईल, किंवा असले व्हिडिओ मी करणार नाही की शत्रूचा खात्मा होईल, शत्रू मरेल. मला हे शब्दही उच्चारायला आवडत नाहीत. हा शत्रू कसा शांत होईल, शत्रू तुम्हाला कसा त्रास देणार नाही, असे व्हिडिओ माझे जरूर आहेत. मात्र कुणाला मारणे, कुणाला संकटात टाकणे, कुणाचे वाटोळे करणे असा व्हिडिओ माझा एकही नसतो, किंवा वशीकरण हा देखील व्हिडिओ माझा नसतो. आपलेसे करणे, पतीला आपलेसे करणे, आणि ह्यात कोणताही गुन्हा नाही असं मला वाटतं. एक दोन कमेंट्स असतात ज्यामध्ये त्यांच्या घरचे त्यांचं मन दुखवतात, म्हणून खास मी हे सांगते की घरातल्या महिला जर असं काही करत असतील ना तर त्यांना करू दे. स्वामींची सेवा ज्या कोणत्या घरातल्या महिला करत आहात, तुम्ही कोणत्याही धर्मातले असाल, धर्म मानू नका, सगळे देव सारखे आहेत. काही कमेंट्सबद्दल मला बोलता येत नाही आहे, पण घरातल्या सुनांना अडवलं जातं आहे की स्वामी आपले देव नाहीत, की स्वामींची सेवा करायची नाही. कृपया सुनांना असं अडवू नका. स्वामींची उपासना करून जे काही नाही मिळालं आयुष्यात ते तुम्हाला मिळेल. त्यांचा आशीर्वाद लाख मोलाचा आहे. स्वामी प्रकट दिन जवळ आलेला आहे. करू देत तुमच्या सुना मुलींना जर स्वामींचं करत असेल तर. तुमचे देव वेगळे असतील, त्याही देवांचं करू दे. सगळ्या देवांचा शेवटी आशीर्वाद एकच असतो. रूपं वेगवेगळी असतात आणि प्रत्येकाची वेगळ्या रूपावर श्रद्धा असते, म्हणून सगळ्यांना सगळं करू दे. कुणाला कोणत्या भक्तीपासून वंचित करण्यासारखं पाप नाही आहे. त्यामुळं स्वामी समर्थांचं करण्यापासून कृपया कुणालाही अडवू नका. हे मोठं पाप आहे हे मी तुम्हाला सांगते आणि माझा व्हिडिओ थांबवते. कुणा मोठ्या माणसांचं या जर माझ्या वाक्यांमुळे मन दुखलं असेल तर मी मनापासून क्षमा मागते. मात्र स्वामीसेवेत कुणी कुणाला अडवतं आहे हे मला सहन होत नाही, म्हणून मी हे बोललेले आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. मॅजिक बॉक्सचा हा उपाय नक्की करून बघा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.